रामकृष्ण हरी. परितयांकडे पहावया तेही, धाडी ना केव्हाही अहंतेते. ऐसा सर्वांपरी सुस्थिर अंतरी, जाणे ना शरीरी काय घडे. आपुल्या अंगीची टाकोनिया कात, सर्प बिळा आत प्रवेशता. त्वचेसी त्या कोण सांभाळीते वैसे, सांभाळीत बैसे. पार्था झाले तैसे देहाचे त्या, पद्मगंधा लागी येता पक्व दशा. जाय तो आकाशा मिळवूनिया, मग आकाशी तो होताची विलीन. नये परतो न पद्मकोशी, तसा तो पुरुष तेजोनी आभास. होता समरस परब्रह्मी, देहाची तो वार्ता तया लागी नाही. नेणेची तो काही देहधर्म, मग जन्मजरा मृत्यू इत्यादी. कसाही गुण देख देहाचे जे, राहिले देहीच सर्वही ते आता. ब्रह्मता दात्म्यता पावता तो, फुटोनिया घट अर्जुना साचार. होता चकाचूर खापऱ्यांचा, मग घटाकाश ते तो आपोआप. महाकाश रूप होय जैसे, तैसी देहबुद्धी लोपोनिया जाता. स्वरूपाची होता आठवण, सर्वत्र सर्वदा स्वरूपा वाचून. मग तुझे कोण कोठे आहे, ज्ञानसंपन्नता ऐसी लाभे थोर. असोनी साचार देहधारी, म्हणोनी मी त्या ते म्हणे गुणातीत. अखंड जागृत स्वरूपी जो, ऐकोनी हे बोलो पार्थ सुखावला. मेघे तृप्त केला मोर जैसा, तेने सुखे पार्थ देवा लागी पुसे. गुणातीता कैसे ओळखावे, देवा तू साचार कृपेचे माहेर. सांगावे सत्वर मज आता, गुणातीताचे त्या कैसे आचरण. कैसे तिन्ही गुण निवारितो, षड्गुणांचा राणा देवनारायण. ऐकोनी हा प्रश्न अर्जुनाचा, काय तया लागी प्रसंगानुसार. देतसे उत्तर ऐका आता, म्हणे हे तो काय पुससी गा येथे. नवल हे वाटे तुझे मज, गुणातीत ऐसे नाव. गुणातीत ऐसे नावची हे पाहे, खुण दावित आहे तयाची गा. गुणातीत नोहे कदा गुणाधीन, गुणांचे बंधन नाही तया. परी गुणाधीन किंवा गुणातीत, कैसे हे निभ्रांत ओळखावे. गुणी गुणाहून वेगळा की बद्ध, साच कैसा शोध घ्यावा याचा. जरी हा संदेह वाहे तुझे मन, तरी सुखे प्रश्न करी ऐसा. सांगू आता तुझ कोण गुणातीत. देवोनिया चित्त ऐक पार्था, देही रजोगुण होता बळजोर. कर्मासे अंकुर फुटोनिया, तया गुणातीता सर्वही बाजूंनी. प्रवृत्ती वेढोनी घेई जरी, तरी मी कर्मठ ऐसा अहंकार. शिवेना साचार तया लागी, आणि जरी खुंटे कर्माची प्रवृत्ती. तरी नाही मती लागी खेद, ना तरी वाढो न देही सत्वगुण. सर्वेंद्रियी ज्ञान फाके जरी, तरी मी सुविद्य ऐसा ज्ञान मद. नाही किंवा खेद तोही तैसा, किंवा तमोगुण वाढता अर्जुन. तयासी ग्रासी ना मोह धर्म, आणि अज्ञानत्वे होई ना तो कष्टी. स्वीकारी ना दृष्टी अज्ञानाची, ज्ञानाची लालसा धरी ना तो काही. प्राप्त होता देही तमोगुण, होता ज्ञानवंत वाढोनिया सत्व. धरी ना तो हाव कर्मारंभी, रजोगुणे आला कर्माशी संबंध. तरी नाही खेद तया लागी, हो सायंपात प्रातर. ना तरी मध्यान्ह राहे उदासीन सूर्य जैसा. तैसा गुणातीत राहे तो अलिप्त, नित्य त्रिगुणात वावरोनी. काय पर्जन्येच सागर तो भरे, ना तरी का उरे न्यूनतेते. तैसे सत्वगुणे देही प्रवेशावे, तेव्हाची का व्हावे ज्ञानतया. किंवा हिमालय होता हिममय, कापू लागे गाय थरथरा. तैसा गुणातीत प्रवर्ते कर्मात, म्हणून का होत कर्मठ तो. ना तरी प्रखर झाला उष्ण काळ, तरी का जाळील अग्नी लागी. तैसा गुणातीता मोह प्राप्त होय, तरी मुके काय ज्ञानासी तो. धनंजया गुण आणि गुणकार्य आघवेची होय आपण तो. म्हणून या वाढो गुण कोणताही, तयासी तो नाही सुख दुःख. धर्मशाळे माझी वाट सरू यावा, घ्यावया विसावा क्षणभरी. तैसा गुणातीत राहे उदासीन, देही परिपूर्ण स्वानुभवे. युद्धभूमी जैसे नेणे हार जित, संग्रामी तटस्थ राहून या. तैसा गुणातीत गुणाते जिंकिना, हारही जाईना गुणासितो. गुणाकडोनिया करविना काही, गुणही तो नाही जाण ऐसे. मृगजळाची या उसळोत लाटा, ढळेना सर्वथा मेरू जैसा. तैसे तिन्ही गुण येवत जावत, परी तो अस्वस्थ नोहे कदा. धनंजया आता काय बोलू फार, गिळीना अंधार भास्करासी. किंवा आकाशासी लोटीना पवन, फुलविना स्वप्न जागृतीसी. तैसे गुणातीता जाण पंडू सुता, त्रिगुण सर्वथा बांधितीना. प्रेक्षक तो जैसा बाहुल्यांचा नाच, पाहे दुरूनीच साक्षीत्वाने. तैसा गुणातीत सापडेना गुणी, कौतुके दुरूनी पाहे तया.
वर्ते सत्कर्मात सत्वगुण साच, रजोविशेषीच रजोगुण आणि तमोगुण करी व्यवहार, सर्वदा साचार मोहादींचा, परी नभी सूर्य जैसा धनुर्धरा, लोक व्यवहारा हेतू होय तैसा गुणातीत, जाणपा साचार कर्मासी आधार गुणांचिया, होता चंद्रोदय द्रवे सोमकांत, होय विकसित कुमुदिनी. जय जय रघुवीर समर्थ.